नमस्कार, शिक्षा 26 घोरपडे चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मुलांनो, आज आपण चिमणीविषयी माहिती पाहणार आहोत। चिमणीची लांबी सुमारे 16 सेंटीमीटर असते, तर वजन 16 ते 39 ग्रॅम असते। नर चिमणीचे डोके राखाडी रंगाचे असते, गळा व डोळ्याभोवती काळा रंग असतो। पाठ आणि पंख तांबूस काळसर असते। खालची बाजू राखाडी रंगाची असते, तिच्या अंगावर काळ्या तपकिरी रंगाच्या तुटक रेषा असतात। खालची बाजू धुरकट पांढरी असते। नर व मादी चिमणीची चोच आखूड, जाड, मजबूत आणि तपकिरी रंगाची असून विणीच्या हंगामात ती काळी होते। चिमणीचे पाय तपकिरी असतात। पंख विशेष मजबूत नसल्यामुळे या पक्षाला एकसारखे लांब उडता येत नाही। जमिनीवर पावले टाकत चालता येत नाही, त्यामुळे तो टनटन उड्या मारतो। चिमणीचे शास्त्रीय नाव पॅसर डेमोस्ट्रिक्स असे आहे। चिमणी प्रामुख्याने दाणेदार बी खाणाऱ्या असतात, जरी ते अगदी योग्य प्रमाणात कीटक खातात। वसंत ऋतू आणि ग्रीष्म ऋतूमध्ये हे खरे आहे, जेव्हा कीटक अंडी घालण्यासाठी आवश्यक प्रथिने वाढवतात। काळ्या सूर्यफूल बियाणे, बाजरी, करडलेली मका, दूध आणि इतर अनेक पदार्थ खातात। गेल्या काही वर्षांमध्ये शहरात चिमण्यांची संख्या कमी होत असल्याबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे। आधुनिक काळात बहुमजली इमारतीमध्ये चिमण्या जुन्या घरांप्रमाणे राहण्याची जागा मिळत नाही। सुपरमार्केट संस्कृतीमुळे जुना किराणा माल दुकानातील धान्य मिळत नाही। याशिवाय मोबाईल टॉवर्समधून निघणाऱ्या तरंग लहरी देखील चिमण्यांसाठी हानिकारक मानल्या जात आहेत। या तरंग लहरी पक्ष्यांना दिशा शोधण्याच्या प्रणालीवर परिणाम करत आहेत आणि त्यांच्या पुनरुत्पादनावरही विपरीत परिणाम होत आहे। परिणामी चिमण्यांचा वेगवान नामशेष होत आहे।